नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार रॉक गार्डनाची दुर्दशा, प्रशासनान लक्ष घालून सुधारचे, कारवार जनतेली मागणी. कारवार उत्तर कन्नड जिल्ह्याच्या पारंपरिक संस्कृतीच्या देखाव्याचे दर्शन घडवच्या स्तब्ध चित्राचे अनावरण केल्या. कारवार रवींद्रनाथ टागोर बीचा लागी समुद्र किनाऱ्यार रॉक गार्डनात खूपशा समुदायाच्या पारंपरिक संस्कृतीच्या देखाव्याची मोडतोड जाऊन दुर्दशा जाऊन गेला. शिल्पी पुतळ्याची आणि इतर सामग्रीची व्यवस्था ना जाऊन मोडतोड झाला. मच्छीमारी समाजाचे होडी समुद्र किनाऱ्यावर ओढण वयर वडच्या या देखाव्याच्या तर होडी मोडण बुक झाला. स्तब्ध चित्रा मोडतोड जावन आसात. हेज बदल जिल्हा इंटेक अध्यक्ष तसेच मच्छीमारी प्रमुख विष्णू हरिकंत्र हेमी जिल्हाधिकारीक पत्र बरोवन रॉक गार्डनाची स्थितीगतीची माहिती दिवन दुरुस्तीची मागणी केली. नापेक्षा उग्र आंदोलन करचो इशारा दिल्लो. तेज बदल जिल्हाधिकारीन संबंधित प्रवासोद्यम खात्याक सुचयले तर संबंधित अधिकारी सुदेश महन हेमी सांगले की प्रवासोद्यम खात्यातर्फेन रॉक गार्डनाची थकबाकी 24.5 लाख येवची बाकी आसा. ती 8% GST मेळून पैसे दिल्यार मात्र रॉक गार्डन मोडतोड दुरुस्ती आणि रंगकांड दुरुस्ती करतले अशी तेमी सांगले म्हण बातमी मेळ्ळा. जाल्यार गार्डनाची परिस्थिती पळयल्यार भितर जास्तीत जास्त स्तब्ध चित्राची मोडतोड जावन पुराय गलीज जावन पडला. झाडां वाडलात, स्वच्छता ना, भितर कचरो साठील आसा. जाल्यार भितर वयतना प्रवेश फी मात्र प्रत्येक व्यक्ती 40 रुपये घेतात. हे कित्याक? हेजेर प्रशासनान गप्प कित्याक रावूं जाय म्हटल्यार सार्वजनिकांक हेजो मोठो प्रश्न पडला. हेतूत प्रशासनान आता तरी या विषयाचेर गंभीरपणान विचार करून रॉक गार्डन दुरुस्ती करून रंग मारून व्यवस्थित करून प्रवेश फी घेवची अशी सार्वजनिकांक म्हणणी आसा. नापेक्षा कारवारची जनता एक दिवस हेज विरुद्ध आवाज उठोवन प्रशासनाक मात्र जाग हाडटली हितून संशय ना असे सार्वजनिक म्हणतात. कारवार हो आमगेलो डिस्ट्रिक्ट प्लेस. तेतू भितर एकच आशिल्लें रॉक गार्डन. रॉक गार्डना भितर आजच्या दिवसात 40 रुपये तेमी एंटर फी घेतात. म्हळ्यार एक मनीस केन्ना येना जाल्यार तरी एक दोग लोक येयल्यार ताका 80 रुपये जावं सारखे एक चार्ज करतात एंट्री फी म्हण घेवन सांगून. आनी भितर पळयल्यार कसलेंय मेंटेन ना, पुराय तुटून गेल्लो आसा. तो मुर्ती जावं आनी तेमगेले कितें आर्ट कितें केल्लें आसा टोटली पुरा लॉस जाल्लो आसा, पुरा वायट जाल्लो आसा. हेतू प्रशासन कितें करता म्हण कळना. फक्त 40 रुपये घेवन पयशे करचे मात्र काम करते आसात तेमी. काय डेव्हलपमेंटाचेर बी मात्र लक्ष दितात आनी वगीत भाशण करून घेवन टुरिजम डेव्हलपमेंट वर्ल्ड टुरिजम डे म्हण सांगून घेवन अनेक प्रोग्राम करून घेवन हेजेन कसलो उपयोग ना. जेदा पर्यंत फिजिकली जेदा पर्यंत टुरिजम आमकां मुखार दोळ्या दिसतल्याक लोकांक टुरिस्टाक जेदा पर्यंत तुगेले क्लियरिटी मेळना तेदा पर्यंत आमगेले कसल्या प्रमाणात म्हाका दिसना की उत्तर कन्नड डिस्ट्रिक्ट आमगेले टुरिजम डेव्हलप जावंक साथ दिना. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, गृहप्रवेश अशा
शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कार टिपर धडक. सुदैवान गाडीत आशिल्ले 2 जण मरणांतल्यान सुटले. कारवार. कारवार तालुक्याच्या चेंडिया लागीं कार आणि टिप्परामध्ये अपघात जालो. ही घटना राष्ट्रीय महामार्ग 66 घडली. टिप्पर चालक महामार्गाच्या उजवी वाटेन यू टर्न घेऊ लागील त्या वेळार महामार्गावेल्यान अंकोलच्यान कारवारा येऊ लागिल्ली कारीन टिप्पराक धडक दिली आणि हो अपघात घडलो. या अपघातात कारचो फुडलो भाग फुटून गेलो आणि कारत आशिल्ल्या 2 जणांक किरकोळ जखम जाली. सुदैवान ते मरणांतल्यान सुटले. घटना घडिल्ल्या स्थळाक ग्रामीण पोलिसांनी भेट दिवन जखमीक आस्पत्रेत दाखल केला. भाजपा कडल्यान उमेदवार बसवराज होरट्टे हेमगेल प्रचार. कारवार. आज कारवार बीजेपी नगर मंडळ वतीन कर्नाटक पश्चिम शिक्षक निवडणुके खातीर बीजेपी अभ्यर्थी श्री बसवराज होरट्टे हेमचे तर्फेन नगर बीजेपी अध्यक्ष नागेश कुर्डेकर हेमगेल नेतृत्वात शहराच्या विविध प्रौढशाळा कॉलेजात उमेदवार बसवराज होरट्टे हेमका मत दिवच्याक प्रचार केलो. या वेळार नगरसभा अध्यक्ष नितीन पिकळे, उपाध्यक्ष पी नाईक, स्थायी समिती सदस्य सुजाता तामसे, जिल्हा बीजेपी उपाध्यक्ष नागराज नाईक, नयना निलावर, बीजेपी प्रमुख, नगरसभा सदस्य, जिल्हा समिती सदस्य आणि कार्यकर्ता उपस्थित आशिल्ले. कारवारच्या कडवड सासनवाडा गुड्याची बेकायदेशीर माती काढची थांबवची ग्रामस्थांची मागणी. कारवार. कारवार तालुक्याच्या कडवड ग्रामाच्या सासनवाडा गुड्याची अनधिकृतपणान माती काढचे काम सुरू असून कसलीच सुरक्षता ना जावन गुड्या सकल आशिल्ल्या घराचेर मोठे मोठे फातर येवन पडची शक्यता नाकारूं जायना. या गुड्या सकल बरीच घरां असून मध्यानच एक नवीनच डांबरी रस्तो केला. या रस्त्यावेल्यान शेकड्यांशी वाहनां दर दिवसाक संचार करतात. या उजवी वाटेच्यान गुड्यावेल्यान यंत्राच्या सहाय्यान माती काढून तो गुडो कोसळून येयल्यार सगळी घरां त्या मातयेच्या ढिगाऱ्या सकल पुडची शक्यता आसा म्हूण ग्रामस्थान ताबडतोब माती काडची बंद करूं जाय अशी विनंती केला. हेजे पयलीं 2009-2010 या वर्साक सासनवाडा प्रदेशात पावसात गुड्याची माती कोसळणे एक मोठो फातर सकल घराचेर पण एक घर जमीनदोस्त जाल्ले. तेन्ना भूगर्भ तज्ञ घटनास्थळार येवन परीक्षण करून गेल्ले ते लोक आज परत या घटनेची याद करतात. या घटनेबद्दल विचारल्यार तहसीलदार निच्छन नरोदा आणि RFO राघवेंद्र नाईक हेमी या घटनेची खबर ना स्थळ परीक्षणाक योग्य क्रम घेतले असो तेमी भरवसो दिला. हेजेर तेमी किती क्रम घेतात तेजेर ग्रामस्थ लक्ष दिवन आसात. ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग रोड, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटोरेटिंग सिस्टम ETC and FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. बेकायदेशीर पशुधन तस्कराक अटक. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या होन्नावरात 3 कंटेनर वाहनात बारगरवाक हिंसक रीतीन तस्करी करू लागलेल्या मोहम्मद जाफर, हनुमंत बर्मगौड, सुरेश हनुमंतप्पा कट्टीगेर हेमचेर पोलिसांन धाड घालून हांकां अटक केली आणि बारगरवाक राखण केले. अटक केले आरोपी हावेरी आणि चित्रदुर्गाचे. होन्नावर पोलीस, PSI महांतेश आणि कर्मचारी हांचे कडल्यान बारगरवाक रक्षण करचे ऑपरेशन यशस्वी झाले. होन्नावर पोलीस स्टेशनात केस दाखल केला. दुचाकी स्वाराक ट्रकाची धडक. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्याच्या कुमटा तालुक्याच्या शहरात यात्री हॉटेला मुखार अपघात घडलो. अंकोलच्यान कुमटा वचू लागेलो बायक सवार KSRTC बसीक ओव्हरटेक करू वचूक हो अपघात घडलो. या अपघातात दुचाकी स्वाराक गंभीर जखम झाला.
जखमी झाल्या कुमटा सरकारी आस्पत्रेत दाखल केला. कुमटा पोलीस ठाण्यात प्रकरण दाखल केला. कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिव गडार, शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इथल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.